अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मागी गणेश जयंतीनिमित्त सावंतवाडीत ठिकठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला। गणेश मंदिरात भाविकांच्या उपस्थितीत गणेश जन्मोत्सव साजरा करण्यात आला। या निमित्ताने शहरासह तालुक्यात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।